नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। मी संदीप देसाई। आज आपण अशा व्यक्तिमत्वाशी संवाद साधणार आहोत, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये अगदी खरं तर जे क्षेत्र आणि ज्या क्षेत्रासंदर्भात आपण संवाद साधणार आहोत, सहकार क्षेत्र आणि सहकार क्षेत्रांमध्ये आपण जर बघितला तर बुजुर्ग लोकांचा जास्त बोलबाला असतो, कारण अनुभव महत्त्वाचा असतो आणि या सगळ्या गोष्टींनंतर या सहकार क्षेत्रावर खऱ्या अर्थाने पकड निर्माण होते। मात्र सिंधुदुर्ग जिल्हा त्याला अपवाद ठरला आहे। महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने जो डंका या ठिकाणी पोहोचवलेला आहे आणि आज ही बँक देशात नंबर 1 बनवण्याचं शिवधनुष्य त्यांनी उचललेलं आहे। खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण राज्यात सहकार क्षेत्रातील एक युवा आयडॉल म्हणून ज्यांची ओळख आहे ते मनीषजी दळवी साहेब, नमस्कार। आणि आज त्यांचे संवाद साधण्यामागचा सुद्धा उद्देश एक वेगळा आहे, कारण खऱ्या अर्थाने 2 ऑगस्ट त्यांचा वाढदिवस आणि याचंच औचित्य साधून आम्ही त्यांच्याशी संवाद साधतोय। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची जी वाटचाल आहे ती दैदिप्यमान वाटचाल संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, देशाला या जिल्हा बँकेची ओळख आहे। मात्र या जिल्हा बँकेची गेली 2.5 वर्ष धुरा सांभाळल्यानंतर देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या बँकेने जी एक वाटचाल केलेली आहे ती खऱ्या अर्थाने अधोरेखित होणारी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देणारी, प्रेरणा देणारी अशा प्रकारची वाटचाल आहे आणि त्या अनुषंगाने आपण संवाद साधतोय। साहेब, आज संवाद साधताना खरं तर अतिशय आनंद होतोय। तुम्हाला सुरुवातीला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा। आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी बोललो की सिंधुदुर्ग जिल्हा बँक आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळं स्वतःची ओळख निर्माण करणारी बँक ठरली आणि या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये एक यंग जनरेशन असून सुद्धा एक खऱ्या अर्थाने युवा आयडॉल या सहकार क्षेत्रातील आपण बनला आहे। 6,000 कोटी ठेवींच्या टप्प्याकडे आपण वाटचाल करता आणि या आत्ता जी 41वी सर्वसाधारण सभा झाली या सभेमध्ये आपण एक विधान केलेलं की संपूर्ण देशामध्ये गुणात्मक दृष्टीने आणि व्यवसाय वाढीच्या दृष्टीने जो एक आपण लक्ष ठेवलं आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल करताय त्याच्यामध्ये अतिशय ही संपूर्ण वाटचाल जी आहे ती देशाला एक प्रेरणा देणारी आहे। काय नेमकं गमक आहे या 2.5 वर्षामध्ये जी तुम्ही एक वेगळ्या दृष्टीने खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची बँक म्हटल्यानंतर नॅशनलाइज बँकांबरोबर सुद्धा एक तोडीस तोड अशा प्रकारची काम करणार, कारण डिजिटल क्षेत्रात सुद्धा जी जिल्हा बँकेने आज भरारी घेतलेली आहे ती सुद्धा अतिशय अधोरेखित होणार आहे। लोकांना एक आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला घोषणा व्हावी अशी आहे, काय सांगाल? प्रथमतः तुमचे सगळ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो। खरं म्हणजे राणेसाहेबांच्या आशीर्वादाने मला ही संधी मिळाली आणि मग ही संधी मिळाल्यानंतर ज्या पद्धतीने आम्ही या जिल्हा बँकेच्या कारभारामध्ये लक्ष दिला, आपण म्हटलं ही वस्तुस्थिती आहे, कारण सहकार क्षेत्रामध्ये काम करायचं झालं तर तुमच्याकडे अनुभव असावा लागतो, बऱ्याच वर्षाचा अनुभव असावा लागतो, त्याच्यानंतर तुम्ही जाऊन या सहकार क्षेत्रातल्या जिल्हा बँकांसारखंचं काम करू शकता। परंतु आमच्या नेतृत्वाने केलेलं मार्गदर्शन आणि नेतृत्वाने दिलेली दिशा याच्या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही हे करायला यशस्वी झालो। आज आपण बघतात की आम्ही 6,000 कोटीचा व्यवसायाचा टप्पा जवळपास पूर्ण करण्याच्या जवळ आलेलो आहोत आणि 2-2.5 वर्षामध्ये त्या ठिकाणी 2 ते 2.5 हजार कोटीचा टप्पा वाढवणं, व्यवसाय वाढवणं, 1000 कोटीच्या ठेवी वाढवणं, अशा प्रकारचं काम आम्ही त्या ठिकाणी करण्यामध्ये यशस्वी झालो। त्याचं कारण या जिल्ह्यातल्या सहकार क्षेत्रातल्या सगळ्या मंडळींनी जो निवडणुकीच्या माध्यमातून राणेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आणि मग राणेसाहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली। या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही जे प्रामाणिकपणे काम केलं आणि हे 2.5 वर्षात काम करत असताना राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील, आदरणीय निलेशजी असतील, आदरणीय नितेशजी असतील, या सगळ्यांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि राणेसाहेबांचं नेहमी असं एक म्हणणं असायचं की करायचं तर चांगलं काम तुम्ही त्या ठिकाणी करून दाखवा आपलं। आणि नेमकं त्याच कालावधीमध्ये साहेबांकडे केंद्रातली MSME मिनिस्टर म्हणून एक त्या ठिकाणी धुरा होती, त्यामुळे त्याही गोष्टीच्या माध्यमातून आम्हाला खूप काही संधी त्या निमित्ताने प्राप्त झाल्या। राज्य शासन, केंद्र शासनाच्या योजना यापूर्वीच्या काळामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अंमलबजावणी होत नव्हती, ते करण्याचा अधिकार त्या ठिकाणी राणेसाहेबांच्यामुळे आम्हाला प्राप्त झाला आणि या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही जे काम उभारू शकलो त्याच्यामुळे ही प्रगती आपण साध्य करू शकलो। राहिला मुद्दा की आपण जो मुद्दा उपस्थित केला की डिजिटल बँकिंग, ही डिजिटल बँकिंग ही तर आत्ता काळाची गरज आहे
आणि डिजिटल बँकिंगशिवाय यापुढच्या काळामध्ये काही बँकिंग होणार नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे पहिल्यापासूनच आपण सिंधुदुर्ग बँक म्हणून काही डिजिटल बँकिंगमध्ये वेगवेगळे प्रयोग करत होते. परंतु मागच्या 2-2.5 वर्षांमध्ये आम्ही ॲग्रेसिव्हली काही निर्णय घेतले, ज्याच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आपल्याला ग्राहकापर्यंत पोचता आलं पाहिजे. आपला कस्टमर जो आहे त्या कस्टमर्सपर्यंत आपल्या वेगवेगळ्या सेवासुविधा त्यांच्यापर्यंत आपल्याला व्यवस्थितरित्या पोचवता आल्या पाहिजेत. याच्यासाठी आम्ही डिजिटल प्लॅटफॉर्मचा खूप चांगला वापर करायचा प्रयत्न केला. ISO नामांकन त्याच्यामध्ये आम्ही मिळवण्यामध्ये यशस्वी झालो आणि म्हणून एक चांगली शिस्त निर्माण झाली त्या सगळ्या क्षेत्रामध्ये. आणि त्याच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक ग्राहकापर्यंत पोहोचण्याचा डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून प्रयत्न करतो आहोत. वेगवेगळे प्रोडक्ट या डिजिटल माध्यमातून आम्ही सुरू केलेत. मग वेबसाईटची सुधारणा असेल, त्या ठिकाणी व्हॉट्सअप बँकिंग असेल, चॅटबॉटसारखी सुविधा उपलब्ध करणं असेल, स्वतःचा ट्विटर त्या ठिकाणी अकाउंट चालू करून त्याच्या माध्यमातून आमच्या योजना लोकांपर्यंत ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. फेसबुकच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. इंस्टाग्रामच्या माध्यमातून प्रयत्न करतो आहे. या सगळ्याबरोबरच आम्ही त्या ठिकाणी आमचा स्वतःचा जो मोबाईल ॲप आहे त्याच्यामध्ये आम्ही काही आमूलाग्र अशा प्रकारचे बदल केले आहेत. आणि त्यामुळे आम्हाला आता ग्राहक आमच्या सगळ्या डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून आमच्याबरोबर चांगला व्यवसाय करायला सुरुवात केली आहे त्यांनी. नक्कीच साहेब, ज्या पद्धतीने डिजिटलमध्ये नॅशनलाइज बँकांसारखं आज जिल्हा बँक काम करते ते खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक भूषण तर आहेच. त्याही पुढे जाऊन बोलायचं म्हणजे आत्ताच आपण जो महत्त्वाचा एक धागा पकडला होता की या ठिकाणी राणेसाहेबां आणि सिंधुदुर्ग जिल्हा हे पूर्वीपासून चालत आलेलं एक नातं आणि इथल्या जिल्हावासियांचं समृद्धीचं एक जे समीकरण आहे ते पहिल्यापासून आहे. आणि तुम्हाला त्याला साथ देण्याची जिल्हा बँकेच्या माध्यमातून एक संधी मिळाली आणि त्या वर्षभरात साहेबांकडे जेव्हा केंद्रीय मंत्री म्हणून ही सगळी खाती होती, किती असे जिल्ह्यातील उद्योजक आहेत ते या माध्यमातून उभे राहील? कारण तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात युवा उद्योजक असतील, त्याच्यानंतर जे यंग जनरेशन सगळं आहे, ह्या सगळ्यांना हातभार लावलेले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने ती योजना आणि साहेबांचं केंद्रीय मंत्रीपद हे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी तुमच्या दृष्टीने कशा पद्धतीने लाभदायी ठरलेलं होतं? आम्ही या ठिकाणी पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल किंवा मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल, या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शेकडो युवकांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्यांचे ॲप्लिकेशन्स त्या ठिकाणी भरण्यासाठी मदत केली, त्यांचं ॲप्रुव्हल घेण्यासाठी मदत केली, त्यांना लोन उपलब्ध करून दिला आणि आज ते चांगल्या पद्धतीने आपले व्यवसाय करतायत. आणि म्हणून आजसुद्धा आपण जर बघितलं तर आम्ही त्या ठिकाणी कोट्यावधी रुपयांचं वाटप केलं आणि असे अनेक त्या ठिकाणी नवीन तरुण चेहरे तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील की या सगळ्या योजनांच्या माध्यमातून आपला व्यवसाय करायला पुढे आलेले आहेत. त्यांनी चांगले आपले व्यवसाय त्या ठिकाणी उभारले आहेत आणि आत्ता त्याच्यामध्ये नवीन जी मुलं आहेत ही आत्ता व्यवसायाकडे त्यानिमित्ताने वळायला लागली आहेत. कारण पूर्वीच्या काळामध्ये काय व्हायचं की नॅशनलाइज बँकांकडे जर गेलं तर नॅशनलाइज बँकांच्या सगळ्या अटी शर्ती त्यांना पूर्ण करणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे केंद्र शासन राज्य शासनाच्या योजना जरी असल्या तरी त्याचा लाभ त्या ग्राहकाला किंवा त्या नव उद्योजकाला मिळत नव्हता. आणि म्हणून आम्ही ज्यावेळी त्याच्यामध्ये काम करायला सुरुवात केली, आज अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून या राज्यात प्रथम क्रमांकाचं लोन डिस्बर्स करणारी जिल्हा बँक म्हणून आमचा मान आहे. नक्कीच हे आम्ही तेव्हा त्याच्यामुळे यशस्वी झालो की याचा अर्थ असा आहे की इथल्या तरुणाला जिल्हा बँकच हा खऱ्या अर्थाने पर्याय आहे. आणि म्हणून जिल्हा बँकेच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या कर्जाचं वितरण होतं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नवीन उद्योजक जे आहेत ते या ठिकाणी उतरत आहेत. आणि म्हणून आता आम्ही स्वतःचं प्रशिक्षण केंद्र सुरू करतो की ज्याच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या तरुणांना उद्योजक म्हणून बनवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करणं असेल, त्यांना प्रशिक्षण देणं असेल, त्यांच्या उत्पादित मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देणं असेल, या सगळ्या प्रकारच्या म्हणजे बँकिंगच्या बाहेर जाऊन त्यांना जी काय आवश्यक मदत आहे ती सुद्धा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. नक्कीच. खरं तर जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची बँक आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा ज्या योजना आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांसाठी सुरुवातीपासूनच्या सुद्धा योजना आहेत, पण सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही एक जाणीवपूर्वक ह्याच्यामध्ये लक्ष घातलात. आत्तापर्यंत जिल्हा बँकेचा 41 वर्षांचा इतिहास जर बघितला
तर प्रत्येक तालुक्यात जाऊन ज्या तुमच्या खऱ्या अर्थाने सोसायटी आहेत, सहकारी सोसायटी आहेत, त्यांच्यापर्यंत पोचणं, वर्षभरात दरवर्षी त्यांनी केलेल्या कामाचा आढावा घेणं, त्यांच्या पाठीवर कौतुकाचं थाप देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं वसुली. कारण कुठच्याही बँकेचं गणित जे आहे ते कर्ज वाटणं आणि त्याची रिकव्हरी 100% करणं, ह्याच्यामध्ये तुम्ही जातीनिशी लक्ष घालतात आणि ते आपल्याला दिसतंय प्रत्येक तालुक्यामध्ये. यावर्षीसुद्धा तुम्ही सगळ्या तालुक्यांमध्ये स्वतः वेळ काढून गेलात. त्या बँकांच्या अध्यक्ष, चेअरमन असू दे, त्यानंतर सचिव असू दे, ह्यांच्याशी जातीनिशी संवाद साधतात. त्याचा रिझल्ट कशा पद्धतीने आपल्याला मिळत गेला? आज आपण बघतो आहोत की केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा साहेबांनी या देशातल्या सगळ्या विकास संस्थांना संगणकीकृत करण्याची मोहीम हातात घेतली आणि त्याचे खूप चांगले परिणाम या सगळ्याच्या माध्यमातून दिसत आहेत. आज आपल्या जिल्ह्यातल्या 230 विकास संस्थांना संगणक साहित्य केंद्र शासनाने कालच्या एप्रिल महिन्यामध्ये पाठवलं. त्यांच्यापर्यंत ते पोच झालं, त्याची इन्स्टॉलेशन चालू झालं आणि या सगळ्याच्या माध्यमातून, या संस्थांच्या माध्यमातून त्या गावामध्ये आवश्यक असणाऱ्या सगळ्या सोयीसुविधा त्या विकास संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध व्हाव्यात आणि विकास संस्था ही गावचं आर्थिक केंद्र बनावं याच्यासाठी केंद्र शासन जे प्रयत्न करत आहे त्याच धर्तीवर आमचं काम चालू होतं आणि नेमकं त्याच काळामध्ये ही योजना आल्यामुळे आम्हाला ते काम करणं अधिक सोयीस्कर झालं. आणि म्हणून आपण जर बघतो आहोत की ज्या ठिकाणी आम्ही 90 कोटीच्या घरामध्ये शेती कर्जाचं वितरण करत होतो, आज 2 वर्षामध्ये आम्ही ते 150 कोटीच्या पुढे गेलो आहोत. या वर्षीचं कर्ज वाटप आत्तापर्यंत आमचं 138 कोटी झालं आहे. अजून सप्टेंबर महिना, अजून 60 दिवस आहेत. या 60 दिवसामध्ये ते 150 कोटीच्या पुढे जाईल. याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्यांचा सहभाग या सहकार क्षेत्राच्या माध्यमातून वाढायला लागला आहे. अधिक शेतकरी कर्ज घ्यायला लागलेत, अधिक शेती कर्जाचं वितरण होतं आहे. याचा अर्थ असा आहे की आम्ही जे प्रयत्न करतो या सगळ्या सहकारी संस्थांना त्या प्रोत्साहन देणं असेल, त्यांना लागणारी मदत करणं असेल, त्याच्या माध्यमातून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारणं असेल, या सगळ्याच्या माध्यमातून या सहकारी संस्थांची उलाढालसुद्धा वाढते आहे. त्यांचं उत्पन्न वाढावं याच्यासाठी आम्ही मदत करायला सुरुवात केली. आमच्या उत्पन्नातला काही भाग त्यांना द्यायला आम्ही सुरुवात केली. या सगळ्याच्या माध्यमातून त्या संस्थासुद्धा आज सक्षम होत आहेत. आणि त्याच्यात अजून एक मी ॲड करेन, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्यात, पण त्यांच्या अडचणी ज्या होत्या वर्षानुवर्षे तशाच पेंडिंग होत्या, त्या सोडवण्यामध्ये तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा प्राधान्य दिलं आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो आज भरपूर आपल्याला पाहायला मिळतोय. ही वस्तुस्थिती आहे. कारण त्या जर अडचणी आम्ही नाही सोडवल्या तर त्या शेतकऱ्याला कर्जच मिळू शकत नाही. एखादा शेतकरी एखाद्या 10-20 हजार रुपयाच्या कर्जासाठी समजा थकबाकी असेल तर त्याला लाखो रुपयाचं कर्ज जे बिनव्याजी शासनाकडनं मिळते त्याचा लाभ मिळू शकत नाही. मग अशा प्रसंगामध्ये त्या ठिकाणी आम्ही खावटी कर्जाच्या माध्यमातून जे काही शेतकरी अडचणीत होते, कर्जमाफीसाठी वाट बघत होते, परंतु कर्जमाफी मिळेल की नाही हे आपल्याला माहिती नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये काय करावं? मग आम्ही जिल्हा बँक म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या 4 योजना त्या ठिकाणी दिल्या आणि त्याच्या माध्यमातून जिथे त्यांना 14%, 15% व्याजाचा भुर्दंड पडत होता तिथे आम्ही 7% व्याजदराने तिथे कर्ज वितरण केलं, त्यांना हप्ते पाडून दिले आणि त्या माध्यमातून त्यांना बाहेर काढलं आणि त्यांची कर्ज रेग्युलर झाल्यामुळे त्यांना बाकीचे जे बेनिफिट आहेत शेती कर्जाचे ते त्यांना मिळायला लागले आणि त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली कर्ज व्यवहार वाढला, त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हायला लागला. नक्कीच या सगळ्या गोष्टींबरोबर शेतकऱ्यांना आपण सहकार्य करत असताना मत्स्य उद्योग असतील, व्यावसायिक असतील, नोकरदार असतील, या सगळ्यांसाठी सुद्धा वेगवेगळ्या योजना आणल्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांची जी मुलं आहेत ती शैक्षणिकदृष्ट्या अधिक या ठिकाणी डेव्हलप व्हावीत, त्यांना उच्च शिक्षण घेता हवं यासाठी सुद्धा योजना आपण लागू केल्यात. कशा पद्धतीने ह्या शेतकऱ्यांना वरदान ठरत आहेत? आज आपण बळीराजा शैक्षणिक कर्ज योजना जी आहे त्याच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये प्रत्येक वर्षी आम्ही शैक्षणिक कर्जाचं वितरण करतो. त्याची परतफेडसुद्धा चांगल्या पद्धतीने होते. आज परदेशात शिकण्यासाठी जाणारी मुलंसुद्धा जी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही पतपुरवठा करतो आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यातला शेतकरी पैसे नाहीत म्हणून त्या ठिकाणी आपल्या मुलाला शिकवू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती जी यापूर्वीच्या काळामध्ये होती आता ती राहिली नाही. आता सर्वसामान्य शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी आपल्या मुलाला जर त्याचं चांगलं शिक्षण घेण्याची इच्छा असेल, त्याला चांगल्या शिक्षणासाठी पाठवायचं असेल तर जिल्हा बँक त्याला मदत करते आणि त्याचा फायदा अनेक शेतकरी आता घेत आहेत. नक्कीच दुग्ध उत्पादन जे आहे हे वाढवण्यासाठी खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये धवल क्रांती होण्यासाठी सुद्धा जिल्हा बँकेचा पुढाकार राहिलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमार्फत ज्या अनेक योजना आहेत शेतकऱ्यांसाठी त्यालासुद्धा एक आपण हातभार लावत आहे. कशा पद्धतीने ही ग्रोथ अधिक वृद्धिंगत होत चालली आणि जिल्ह्यात त्याच्यामुळे आपली सगळ्यात महत्त्वाचं जे शेतकऱ्यांचे आर्थिक उलाढाल आहे किंवा दरडोई उत्पन्न आहे ते वाढत चाललं, तर कशा पद्धतीने हा फायदा होतो? आपण बघितलं असेल की कोविडच्या पूर्वीच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची मुलं
ही आपली शेतीवाडी इथेच टाकून त्या ठिकाणी कुठल्या तरी बाहेर आपल्या व्यवसायासाठी किंवा आपल्या रोजगारासाठी जात होती आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शेती ओस पडताना दिसत होती. कोविडच्या कालावधीमध्ये अनेक लोक पुन्हा एकदा जिल्ह्यात आली. 2-3 वर्षामध्ये बऱ्याच जणांनी इथल्या शेतीमध्ये काही प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातले काही लोक परत गेले, परंतु अनेक लोक जे आहेत ते इथे पुन्हा एकदा स्थिर स्थावर होण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि मग त्याच काळामध्ये आम्ही कोविडनंतर ज्यावेळी या सगळ्या बँकेच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना आणल्यात, या योजनांचा परिणाम असा झाला की आज जिल्ह्यामध्ये शेतीपूरक व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागलेत. आणि खऱ्या अर्थाने जर हा जिल्ह्यामध्ये शेती व्यवसाय जर टिकवला पाहिजे तर शेतीपूरक व्यवसायाची त्याला साथ आणि जोड दिली पाहिजे. मग त्याच्यामध्ये दुग्ध व्यवसाय असेल, पोल्ट्री व्यवसाय असेल, गावठी कोंबडी पालन असेल, अंडी उत्पादन असेल, शेळी पालन असेल, वराह पालन असेल, अशा प्रकारच्या अनेक योजना आहेत. आणि त्याच्याचबरोबर काही प्रक्रिया प्रकल्प आहेत जे छोटे छोटे फळांवरच्या प्रक्रिया असतील किंवा भाजीपाल्यांवरच्या प्रक्रिया असतील, भाजीपाला उत्पादन असेल किंवा परसबाग असेल, या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला काही जोडधंदे ज्यावेळी आपण विकसित करू त्यावेळी आपल्याकडचा शेती व्यवसाय निश्चितपणे नफ्यात येईल. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या आजूबाजूला आज बाजारपेठ खूप उपलब्ध आहेत आणि त्यामुळे या शेतीला शेतीपूरक व्यवसायाची जोड दिल्याशिवाय तो व्यवसाय यशस्वी होणार नाही, ही गोष्ट आमच्या लक्षात होती. आणि म्हणून आम्ही जिल्हा बँक म्हणून पहिलं काम जर कुठलं हातात घेतलं असेल तर शेतीपूरक व्यवसायाला चालना देणं. आणि ती चालना द्यायला सुरुवात केल्याचे चांगले परिणाम आज असे दिसायला लागले की बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये तरुण आज या दुग्ध व्यवसायाकडे उतरत आहेत, पोल्ट्री व्यवसायाकडे काम त्यांनी सुरू केलं आहे. आज वराह पालनाचा व्यवसाय आमच्या गोवा किनारपट्टीच्या म्हणजे या जिल्ह्याचा जो किनारपट्टीचा भाग आहे त्या गोवा बॉर्डर त्या सगळ्या तालुक्यांमध्ये, मग तो दोडामार्ग असेल, सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वराह पालनाचा व्यवसाय सुरू झाला आहे. त्या ठिकाणी शेळीमेंढी पालनाचे व्यवसाय सुरू झालेत. याचे चांगले परिणाम असे आहेत की जो तरुण आहे तो पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये आपला पाय रोवून घट्ट उभा राहायला सुरुवात होतोय. नक्कीच तुम्ही या जिल्ह्याची नाळ ओळखलात. खऱ्या अर्थाने इथलं जे स्थलांतर होतं, यंग जनरेशनसाठी उद्योगधंदा करायची मनिष्या होती, पण अर्थसहाय्य हा कळीचा मुद्दा होता आणि तो तुम्ही अतिशय सोयीस्कर केलात. आणि आज इथल्या जिल्ह्यातील युवाईला एक ग्लोबल अशा प्रकारचं माध्यम खऱ्या अर्थाने जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांना उपलब्ध होतं आहे. साहेब, येणारा काळसुद्धा अजून खूप आपल्याकडे आहे आणि इथल्या जिल्ह्यासाठी सुद्धा काम करण्याच्या अनेक आपल्या मनात संकल्पना असतील. काय सांगू इच्छिता या जिल्हावासियांना? जिल्हा बँक जी आहे ती आज लोकाभिमुख प्रत्येकाच्या मनात झालेली आहे आणि हे नातं अधिक रुंदीगत करण्यासाठी तुमच्या मनामध्ये अशा काही योजना आहेत त्या येत्या काळामध्ये आपण या जिल्हावासियांसाठी देणार आहात? आमच्या एक गोष्ट अशी लक्षात आली आहे की या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो मायक्रो फायनान्स आहे, तो मायक्रो फायनान्स काही प्रायव्हेट फायनान्स कंपन्या मोठ्या व्याजदराने त्या ठिकाणी खाली करतायत. आणि म्हणून जो सामान्य माणूस आहे, जो सामान्य व्यवसाय करणाऱ्या महिला असतील, भगिनी असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्या आर्थिक अडचणीत येत आहेत असं ज्यावेळी आमच्या काही सर्वेमध्ये आमच्या मागच्या 6 महिन्यापूर्वी लक्षात आलं, त्यावेळी आम्ही असं ठरवलं की आपण शेवटी जिल्हा बँक जिल्हावासियांची आहे. त्यामुळे जिल्हा बँक नुसती नफ्यात येऊन चालणार नाही, तर माझा जिल्हावासीय, प्रत्येक जिल्हावासीय सुद्धा सुखी असला पाहिजे, समाधानी असला पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही ठरवलं की आपण मायक्रो फायनान्स करायचा. आणि ज्या ठिकाणी खाजगी बँका 24% किंवा 36% व्याजदराने त्यांना जो डोअर स्टेप बँकिंग देत आहेत, मायक्रो फायनान्स देत आहेत, ते कुठेतरी हे थांबवलं पाहिजे, हे दुष्टचक्र थांबवलं पाहिजे. कारण ते जर दुष्टचक्र असंच चालू राहिलं तर या पुढच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होऊ शकतील आणि त्या होता नाहीत. म्हणून आम्ही त्या ठिकाणी डोअर स्टेप बँकिंग, मायक्रो फायनान्स ह्या योजना आता या महिन्यामध्ये सुरू करतो. आणि खूप कमी व्याजदराने मग मच्छी विकणाऱ्या महिला असतील, भाजीपाला विकणाऱ्या असतील, फळं विकणाऱ्या महिला असतील, काही छोटे व्यवसाय रस्त्याच्या बाजूला करणारे व्यावसायिक असतील, यांना त्यांच्या व्यवसायापर्यंत जाऊन ते बसतील त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्यांना मायक्रो फायनान्स देणं, डोअर स्टेप बँकिंग देणं, अशा प्रकारची सुविधा आम्ही बँक सखीच्या माध्यमातून सुरू करतो. उद्याच्या 13 ऑगस्टला आम्ही त्याचं त्या ठिकाणी उद्घाटन करतो आहोत. आणि तो सुद्धा प्रयोग या महाराष्ट्र राज्यामध्ये पहिली जिल्हा बँक आहे की तो प्रयोग आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. आज आम्ही नाबार्ड बरोबर या संदर्भातली सकाळी चर्चा पण झाली आहे.
त्यांनी आत्ता अजूनपर्यंत सकारात्मक त्याच्यामध्ये भूमिका घेतली नाही, पण आता ते घेतील. कारण आम्ही त्यांना वस्तुस्थिती ज्यावेळी समजावून सांगितली त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की हे चांगलं पाऊल आहे. आणि म्हणून आम्ही हा एक नवीन प्रयोग त्या माध्यमातून करतो की जेणेकरून या जिल्ह्यातल्या महिलांची आर्थिक फसवणूक होता नाही, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची आर्थिक फसवणूक होता नाही, या जिल्ह्यातल्या तरुणाची आर्थिक फसवणूक होता नाही, याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतो. आणि म्हणून माझे जिल्हावासियांना एक या निमित्ताने आव्हान राहील की ही जिल्हा बँक शेवटी तुमची आमची सगळ्यांची आहे. आपली बँक आपली माणसं हे आपलं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे तुमचं ज्या वेळी तुम्हाला काही आर्थिक सहाय्याची मदत आवश्यक असेल ते निश्चितपणे त्यावेळी जिल्हा बँक तुमच्या मदतीला निश्चितपणे उभे राहील. उद्योग व्यवसाय उभारणी करण्यासाठी तर आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. शेवटी आपल्या जिल्ह्यामध्ये व्यवसाय उभा राहिला पाहिजे, आपल्या जिल्ह्यामधला शेती वाढली पाहिजे, आपल्या जिल्ह्यातल्या तरुणाला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. आणि उलटे बाहेरून व्यावसायिक आपल्याकडे येत आहेत आणि आपली लोकं बाहेर जात आहेत, त्याच्यापेक्षा आपल्या जिल्ह्यातल्या मुलांनी त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये व्यवसाय उभे झाले पाहिजेत. याच्यासाठी आमचा खऱ्या अर्थाने प्रामाणिक प्रयत्न आहे. या सगळ्या यंत्रणेचा उपयोग जिल्हावासियांनी करून घेतला पाहिजे आणि ही संधी सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी एवढीच त्या निमित्ताने विनंती आहे. धन्यवाद साहेब. खूप चांगल्या पद्धतीने हा संवाद झाला. खऱ्या अर्थाने साहेबांनी जसं सांगितलं की आपली माणसं आपली बँक हे तर आहेच, पण आपली बँक आणि आपला हक्काचा माणूस. कारण साहेबांचं या ठिकाणी आपण जिल्हा बँकेत गेल्या 2.5 वर्षाचं काम बघतोय, तर 24 तास ते पूर्णपणे याला वेळ देत आहेत, लोकांसाठी पाहिजे तेव्हा अवेलेबल होत आहेत. आणि लोकांची इथल्या जिल्ह्यातील, जसं राणे साहेबांचं एक स्वप्न होतं की इथल्या प्रत्येक माणसाचं, जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे आणि त्याच्यासाठी जिल्हा बँक हे प्रमुख माध्यम आहे. आणि ती खऱ्या अर्थाने हे माध्यम आज दळवी साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हावासियांच्या आणि इथल्या शेतकऱ्यांच्या अगदी घरापर्यंत पोहोचतंय. निश्चित आपण जे स्वप्न पाहिलं आहे त्याच्या पलीकडे जाऊन गुणात्मकदृष्ट्या सिंधुदुर्ग जिल्हा बँक ही देशामध्ये अव्वल ठरावी. साहेब, कोकणसातच्या टीमच्या वतीने सुद्धा मनापासून आपल्याला शुभेच्छा. कारण आपण हे स्वप्न पाहिलं आणि हे जिल्ह्यासाठी खऱ्या अर्थाने भूषण असेल, तर हे भूषण निश्चित येत्या काळामध्ये पूर्ण होईल. आपल्याला वाढदिवसासुद्धा पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा. आपण संवाद साधलात, वेळ दिलात आम्हाला, त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद. आपण पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह. धन्यवाद.